नमस्कार, मी उदय दिनकर माने, मराठा सलून अँड हेअर पॅच स्टुडिओ. तसेच आमची दुसरी ब्रँच माने सलून ही प्रभादेवीला पण आता नवीनच उघडली आहे. आणि आज आमच्याकडे आले आहेत समीर सर हेअर पॅच लावून त्यांचा लुक चेंज करायला. आणि त्यांचं म्हणणं असंच आहे की जे रेग्युलर सगळे लोक जो कलर लावतात ब्राऊन, डार्क ब्राऊन, तसा नाही पाहिजे, तर माझ्या पॅचला वेगळं काहीतरी शेड पाहिजे, जी हायलाईट दिसली पाहिजे. तर त्यांचं म्हणणं ऐकून आपण त्यानुसार आज काम करणार आहोत. या अशा प्रकारे आपली समीरबाईची सिस्टम रेडी झाली आहे. तुम्ही वरती बघाल तर कलर चेंज आहे, थोडंसं आपण हायलाईटसारखं त्यांचं शेड चेंज केली, कारण त्यांना ब्लॅक वगैरे असं नको होतं. कॉमन शेड नाही आहे, वेगळं काहीतरी नॅचरल लुक आणि व्यवस्थित त्यांना स्टायलिंगवालं पाहिजे होतं, म्हणून आपण असं केलं. आणि हा कुठूनही पॅच तुम्हाला वाटणार नाही, एवढा चांगला मर्ज झाला आहे. चेक करा तुम्ही, बघा पुढून पण बघा,